ओ गुन्या मरे पहिलो सोगलो जाजाचो अरे वो हुंग्यालो अरे तू संजा गालो इता किदार दांड होयर ते गालो दांड ती उलना रे इंगोलना सांगलो तो काय कॉम्पिटिशन होईची नो म्हणून आम्ही तू नु तो 3000 प्राइज आ म्हणा तो 3000 मागीन गेलो तुका कितू बरी कॉमेडी कोण आम्ही बाहेर पडपाचे ओ गुन्या कोणा तो जाणतो सगलो कोणा तो जाजाचो अरे कॉमेडी जज म्हणलो कॉमेडियन असो ना घालालो त्या कितका म्हणा सिंगर तो ताई तिंगा तो मात कोण जज मेळो नु आत मेळो नु त्याका कोण तोय अच्छा तू मारून काबार कोटी हांव सोड आता तो टेलर येयला त्याका पयशे दितो तेच लुगोड सोदी ते गेले एक सांगला सांगा 3000 मेळ म्हणून त्याक पयशे हारी कोतले म्हणून 3000 गेले मरे त्या जाजा लागो नु आता टेलर पयशे दिवपा तेच सांजे मला टेलर येतलो टेलर सांगलो बरे हांव सांगसा पयशे दितो म्हणून आयडिया केसो आयडिया रेल तिचो आम दोगोय पुलीस मरे सारख्या पुलीस दिसनाय रस्त्याचे उब रावपाचे कोण येताय वयताय तेंगा तालावन दिवपाचो तालावन दिया आनी कोण दादा एस मेळो आनी तेणे म्हणतो आपण पयशे ना तालावन दी म्हणतो तालावन बूक हुंय हारे आमकोडे बिस्टे बिवडे रे ओ गोण ट्रॅफिक आन रे रोड कोड्या नु सारखे बिबटे आता 100 रुपये 10 जण मेळे नु 100 मेळे 1000 जालो एक रोडाचे 1000 दुसऱ्या रोडाचे 2000 तिसऱ्या रोडाचे 3000 आयडिया ते बरे कोण कोणा दुरपारी एक काम कर की चोय तू मध्ये उभ राहू नका कित्या लोक येतो तू चोयतले मरे आणि पतो नयतो तू मरे सारको कॉर्नर ना होय तिंगा राव ओके दिसती कोणा तेस बरे बरे आणि कोण येताय म्हणतो नु होय सापको मध्ये उभ राव होय मध्ये उभ रावलो टाक आडा पाहिजे आडा नाडान कोण मुजी मध्ये होड झाले माय कित कोता मागीत यार पैसे असताले हॉस्पिटल मध्ये घालपा जाता ओ तो कॉर्नर बरो म्हणतो ओच ओच तिणी मरे कोण झाप येताय ते दिसती पण ओके चलो यो लायसेन्स कार्ड लायसेन्स हाडना सर लायसेन्स हाडना ना हाडना आणि लायसेन्स नसतो तो मोटरसायकल चलयता उगडा आसूं ना रेशन कार्ड हा हाडना सर काय हबो ना लायसेन्स कितको आसत ते 100 रुपये काढ तालाव 100 रुपये पैसे बी नाही सर मुकडे किती हे दोडे छोड जान तू पैसे घेना समोता सर पैशान भाजी घेवन येयला ती देल दोर सर कॅरट आणि टोमाटा हाय हा कॅरट आणि टोमाटा थँक्यू सर बरे पळा सराज कोडी बोरी जातोल्या कोडी चढ गेल्या किती रे पैसे चढ तुला चढ घे नाही बरी होणमान करूया कोडी ये बरे अरे पैसे चढ गेल्या त्याकडे किती गेला एका चढवा का पैसे आहे कोणी पैसे आहे रे पैसे मागल्या पैसे नाही म्हणता पैसे नाही आणि बिझनेस सोडतो त्या का होय बिझनेस सोडे ते टोमाट आणि कॅरट दिले टोमाट आणि कॅरट घेऊन येला अरे अलकट आणि टेलर घेतात घे आता अरे टेलर आधी बा पैसे आहे म्हणा तू कॅरट आणि हँगे नेला पैसे नाही करे पैसे हाडपाचे ते कोडे त्याका पैसे नाही येणार पैसे नाही आणि आज किती करपाचे कोणी बोल करूया शी तू यानी कोण आज झाल्या चोय तिंगा बस त्या माट घेऊन बसल तिंगा आता नुसते आगे मॅट झाला चोय कोणाकडे एक काम जाईना तुकडे हेच टेलर घ्या पैसे बाबा वाटतो ह्याच्याने कोण येताय टिपल सीट सॉरी ना तिंगी मुळो ना लायसेन्स नसतो टिपल सीट चलय दाई सर लायसेन्स ना होईल टिपल सीट हाऊ मच मानी 300 रुपया घे 300 रुपया इतू पैसे नाही 300 रुपये ना
ना किती सर ना मुडे पितोडे टाइम सांग पितोडे टाइम समजे उठ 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 ना 300 रुपये दी ना ना 300 रुपये दी उठ 300 रुपये 300 रुपये समजा मध्ये आहे मला गाडी तुझी गाडी चल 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 चलस ओतून जो बोल सीट पास साहेब 400 रुपये गाडी बहीण चल ना तुका हय चईची एक बुलेट येता बुलेट 500 सकाळ सोडपा न्हू ओके ओके लायसन्स दाखव लायसन्स बघा की सर किती तुम्ही दोघे कुठच्या पोलीस स्टेशनावर असतात आम्ही होय सर हा हम कुछ पुलिस स्टेशन से आता है हम पुलिस स्टेशन हम पुलिस हम पुलिस स्टेशन से हम फैमिली ड्रामा कहते किती ना पुलिस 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 ओय तो कोण जाय तू कोण रे तू कोण हाव ओय हांव मारगांव पोलीस स्टेशनाचो हा, इंचार्ज PSI ट्रावासो हा सर हा तो मोडगो खऱ्या पुलिस दाव पुलिस येत आहे धाव धाव पोलीस जाऊन दोघांक फोडूंक जाय तुमकां जेलीत घालून पळय कसलो मार मारता तो